जरा आता थोडंसं चाकाळलं त्याकडे कुस्त्या चालल्या त्या बघितल्या का वाघर द्यायला इथं आलो मी बिराडाव आणि ह्या गाड्यांच्या इथं कुस्त्या चालल्या इथं काही काही कुस्त्या खेळत रे आमचा मयूर बापूचा मारती बघितल्या कुस्त्या चालल्या त्या गाड्यांच्या हां कुस्त्या बघा आता या गाड्यांच्या दमन होण्या गाड्यांना नाही बार कुस्त्या चालल्या